आपण आर्टिगा ह्या गाडीचं पेट्रोल इंजिन पाहणार आहोत। सर्वप्रथम इंजिनमध्ये कोणकोणते पार्ट बसवलेले असतात ते पाहूया। इंजिन असेंब्लीवर हे आहे एसी कॉम्प्रेसर, त्यानंतर एक्झॉस्ट मॅनिफोल्ड, आणि त्यानंतर परत अल्टरनेटर, इनटेक मॅनिफोल्ड, थ्रोटल बॉडी, हा आहे स्टार्टर, हा आहे गिअरबॉक्स। हा पूर्ण गिअरबॉक्स आहे, आपण पूर्ण बघूया। हा इथून पूर्ण हा भाग ते हा इथपर्यंत हा गिअरबॉक्स असेंब्ली आहे। त्यानंतर आपण ही थ्रोटल बॉडी, एक मिनिट, ही थ्रोटल बॉडी बसवलेली आहे। त्यानंतर हा थर्मोस्टेट वॉल आहे पेट्रोल इंजिनचा। त्यानंतर हा एक्सेल आहे। आता आपण सेन्सरची माहिती आणि त्यांची माहिती बघूया। हा आहे मॅप सेन्सर हा। त्यानंतर हा कॅमशाफ्ट सेन्सर, कॅमशाफ्ट पोझिशन सेन्सर। हा आहे व्हीव्हीटी वॉल म्हणजे व्हेरिएबल वॉल टायमिंग। हा आहे ऑइल प्रेशर स्विच। त्यानंतर हा आहे ECT सेन्सर। हा आहे कॅमशाफ्ट पोझिशन सेन्सर। इथे आतमध्ये इंजेक्टर आहेत बसवलेले, आपण इथून पाहूया। हे आहे इंजेक्टर। हे 4 सिलेंडर इंजिन असल्यामुळे याला 4 इंजेक्टर आहेत। त्यानंतर आपण हा अल्टरनेटर, हा बॅटरी चार्ज करायचं मदत होतो, बॅटरी चार्ज करण्यासाठी मदत होते याची। त्यानंतर ही क्रॅन्कशाफ्टची पुल्ली, जेणेकरून क्रॅन्कशाफ्टच्या पुल्लीला हे माउंटिंग केलेलं असतं, जेणेकरून इंजिनमध्ये झालेली पॉवर अल्टरनेटर, AC कॉम्प्रेसर आणि वॉटर पंप ह्या दोन्हींना फिरवण्यासाठी। हा आहे वॉटर पंप, इथे आतमध्ये माउंटिंग आहे, म्हणजे हा पूर्ण असेंब्लीच वॉटर पंप आहे। हे वॉटरच्या लाईनी, हा पूर्ण वॉटरची पाईपलाईन आहे। वॉटर म्हणजे थोडक्यात कुलंटच्या पाईपलाईन आहेत ही। आणि त्यानंतर आतमध्ये जो सेन्सर आहे कॅमशाफ्ट पोझिशन धन्यवाद मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच। जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, आणि काही प्रॉब्लेम असेल तरी माहिती टाका। आणि माझा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा। ठीक आहे, थँक्यू।